Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in जगभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. जनहिताचे कोणते विचार त्याने व्यक्त केले शिव्या घालणं, कोणाला वेगवेगळ्या नावाने हे करणं, डिवचणं, हे काय त्याला कार्यक्रम? त्याला त्याच्या मनात जे होतं त्यांनी सफल केलं. काय तर शिवसेना संपवायचं. पवार साहेबांनी त्याला एक काम दिलं होतं, शिवसेना संपवून दाखव. बोला डन, आणि जरा डन झालं. कळलं ना? त्यानंतर संजय राऊत हा महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचा माणूस नाही. तो आता त्याच्या डिप्रेशनमध्ये चाललेला आहे, डोकं जाग्यावर नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.